नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत आणि पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात स्पीड न्यूज. ठाण्यालगतच्या मुंब्र्यामध्ये पहाटे प्राईम रुग्णालयामध्ये आग लगली. यामध्ये 4 रुग्णांचा मृत्यू झालाय. वसईमधील विजय वल्लभ रुग्णालयातल्या आगीची घटना ताजी असतानाच मुंबई महानगर परिसरात पुन्हा रुग्णालयामध्ये अग्नितांडव उघडलंय. यात मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख तर जखमींना 1 लाखाची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. स्थानिक आमदार आणि राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि सरकारी मदतीची घोषणा केली. राज्यातील लॉकडाऊन वाढवणार का, यासंदर्भात आज निर्णय होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक आहे. आज दुपारी 12:30 बैठक होणार आहे. यात लॉकडाऊन वाढवण्यासंदर्भात निर्णय होणार आहे. 1 मे पर्यंत ब्रेक द चेन अंतर्गत राज्यात कडक निर्बंध लावण्यात आलेत. मात्र राज्यातील अनेक भागात अद्याप रुग्णसंख्या वाढते, त्यामुळे 1 तारखेनंतर राज्यात निर्बंध कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये 1 तारखेपासून 18 वर्षांवरील सर्व नागरिकांना मोफत लस देण्याचा निर्णय आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होणार आहे. त्यामुळे लॉकडाऊन आणि मोफत लसीकरण हे दोन्ही महत्वाचे निर्णय कॅबिनेटमध्ये होणार आहेत. दुपारी 12:30 ही बैठक होईल. मोफत लसीकरणावरच्या प्रस्तावावर सुद्धा सही केली अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आज कॅबिनेटच्या बैठकीत यावरती चर्चा होणार असून मोफत लसीकरणावर मुख्यमंत्री अंतिम निर्णय घेतील असं ते म्हणाले. दरम्यान रेमडेसिवीर वरती केंद्रासोबत चर्चा सुरू असून रेमडेसिवीर ऑक्सिजनचा पुरवठा जास्त करावा अशी मागणी सुद्धा अजित पवार यांनी केंद्राकडे केली आहे. तरुणांचं लसीकरण केंद्रावरची गर्दी टाळण्यासाठी विद्यापीठ कॉलेज स्तरावर लसीकरण करणं गरजेचं असल्याचं मत उदय सामंत यांनी व्यक्त केलं. 18 ते 30 वर्ष वयोगटामध्ये 42 लाख कॉलेज युवक आहेत. त्यांची गर्दी टाळण्यासाठी लवकरच निर्णय घेणार असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी 3ऱ्या लाटेसाठी सज्ज राहण्याचे आदेश दिल्याची माहिती देखील उदय सामंत यांनी दिली. राज्य टास्क फोर्ससाठी महसूल विभागातून विशेष 5 अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. 1 अप्पर जिल्हाधिकारी आणि 4 उपजिल्हाधिकाऱ्यांचा यात समावेश करण्यात आलाय. राज्यामध्ये ऑक्सिजन, रेमडेसिवीर आणि इतर औषधांचा पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि त्याला गती देण्यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. हे अधिकारी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी समन्वय ठेवणार आहेत. येत्या 1 तारखेपासून 18 ते 45 वर्ष वयोगटातील नागरिकांना लस दिली जाणार आहे. त्याकरता आता नागरिकांना ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. आजपासून ही नोंदणी सुरू होणार आहे. कोविन ऍपवर रजिस्ट्रेशनला सुरुवात होतीये. 45 वर्षांपेक्षा अधिक वयोगटातील अनेकांनी वॉक इन सेवेचा लाभ घेता आला त्यांना आणि आता 3ऱ्या टप्प्यात मात्र हा पर्याय बंद असणार आहे. नागरिकांना लस घेण्यासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीनेच नोंदणी करता येणार आहे. कोरोनाच्या 2ऱ्या लाटेचा अतिशय गंभीरतेनं सामना करताना भविष्यात आणखी कोणतं संकट आलंच तर त्यासाठी सुद्धा आपण सज्ज असलं पाहिजे आणि त्याचं नियोजन आजच केलं पाहिजे असं गडकरींनी सर्वपक्षीय नेत्यांना आवाहन केलं. या बैठकीमध्ये विदर्भात लागणारा एकूण ऑक्सिजन, त्यादृष्टीनं पीएसए प्लांटचे रुग्णालय निहाय कार्यान्वयन, तसंच ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरची मागणी आणि त्याचं नियोजन, रेमडेसिवीरची मागणी आणि पुरवठा इत्यादींबाबत अतिशय सखोल चर्चा झाली. कोरोना काळामध्ये रुग्णसंख्या कमी झाल्याचं आभासी चित्र तयार करून गाफील न राहण्याचं आवाहन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. कोरोना चाचण्या तसंच आरटीपीसीआर टेस्ट वाढवण्यासंदर्भात फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय आणि मुंबईमध्ये गेल्या 8 दिवसात अतिशय कमी चाचण्या झाल्याचं फडणवीसांनी पत्रात म्हटलंय. शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांनी राज्य सरकारवरती निशाणा साधलाय. आरोग्यमंत्र्यांनी आपला वेळ इंजेक्शनचा काळाबाजार रोखण्यासाठी आणि लोकांना दिलासा देण्यासाठी द्यावा, परंतु या सरकारला कावीळ झाली आणि प्रत्येक गोष्टीचा संदर्भ केंद्राशी जोडायचा आणि केंद्रावर सगळं ढकलायचं असं राज्य सरकार करत असल्याचा आरोप विनायक मेटेंनी बीडमध्ये केला. लसीकरण मोफत करण्यासाठी सोनिया गांधी आग्रही आहेत, पण काँग्रेसमधले नेते सत्तेसाठी लाचार असल्याची घणाघाती टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. काँग्रेसनं सत्तेसाठी नांग्या टाकल्या असल्याचा आरोप पडळकरांनी केला. लस तुटवड्यावरून केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार पुन्हा आमने-सामन्यात आहे. केंद्राकडून लसीचा कमी पुरवठा झाल्याचा आरोप राज्य सरकारने केला. त्याला आता केंद्र सरकारनं आकडेवारीसह उत्तर दिलंय. केंद्राच्या आकडेवारीतून राज्यात 9 लाख लसीचे डोस शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यामध्ये दिवसभरात 67,752 जण कोरोनामुक्त झालेत, तर 66,000च्या वर नव्या रुग्णांची भर पडली आहे. 895 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.
राज्यातील ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या ही आज रोजी 6,72,434 इतकी आहे। मुंबई में दिवसभरात 4,014 नवे रुग्णांची भर पडली आहे तर 59 जणांचा उपचारा दरम्यान मृत्यू झालाय। 8,240 जण कोरोनामुक्त झालेत। पुण्यामध्ये दिवसभरात 3,871 नवे रुग्णांची भर पडली आहे तर 82 जणांचा उपचारा दरम्यान मृत्यू झालाय तर 6,159 जणांना डिस्चार्ज मिळालाय। नागपूरमध्ये दिवसभरात 101 रुग्णांचा मृत्यू झाल्याने चिंता वाढली तर 6,287 नव्या रुग्णांची भर पडली आहे। दिवसभरात 6,863 जण कोरोनामुक्त झालेत। अकोल्यामध्ये 752 जणांनी कोरोनावर मात केली। नव्या रुग्णांपेक्षा कोरोनावर मात करणाऱ्या रुग्णांची संख्या इथे जास्त आहे। वर्ध्यामध्ये कोरोनाचा धोका वाढतोय। दिवसभरात 951 नव्या रुग्णांना कोरोनाची लागण झाली आहे तर 4,500 वर कोरोना चाचण्या करण्यात आल्या आहेत। कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 400 व्हेंटिलेटर बेड शिल्लक असल्याची माहिती कोरोना आढावा बैठकीमध्ये देण्यात आली। जिल्ह्यामध्ये टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली। मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्या उपस्थितीत कोरोना आढावा बैठक पार पडली। कोरोना संकटामध्ये प्रशासनाला आघाडीवर राहून सहकार्य करावे अशा सूचना राज्यपाल कोश्यारी यांनी सर्व विद्यापीठांना दिल्यात। विद्यापीठांनी कोरोनाबाबत जनजागृती करण्यास प्राधान्य द्यावं असं राज्यपाल म्हणाले। नागपूर खंडपीठानं राज्य सरकारच्या औषध वितरण प्रणालीवरती गंभीर आक्षेप ओढले। आज देखील रेमडेसिवीरची चोरी होतीये। केंद्रानं राज्य सरकारला रेमडेसिवीरचा कोटा दिलाय। राज्य सरकारनं त्याचं काय केलं असा सवाल नागपूर खंडपीठानं उपस्थित केला। राज्याला जिल्ह्याच्या मदतीसाठी रस दिसत नाही अशा शब्दात खंडपीठानं राज्य सरकारला धारेवर धरलं। कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी तात्काळ ठेवावं लागणार नाही अशी व्यवस्था करण्याची सूचना मुंबई उच्च न्यायालयानं केली आहे। तसंच मुंबईसह राज्यभरातील स्मशानभूमींची माहिती देण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत। जर अंत्यसंस्कार करण्यासाठी वाट पाहावी लागणार असेल तर मृतदेह रुग्णालयाच्या बाहेर दिले जाऊ नयेत असं कोर्टानं सांगितलंय। दिल्लीवरून आणलेल्या रेमडेसिवीर प्रकरणी सुजय विखेंनी सत्ताधाऱ्यांविरोधात दंड ठोपटलेत। या प्रकरणात मी नगर जिल्ह्याबाहेर कोणत्याही व्यक्तीला उत्तर देण्यास बांधील नाही। जनतेनं निवडून दिलेल्या नगरमधील कोणत्याही लोकप्रतिनिधीनं मला प्रश्न विचारला तर मी त्यांना सर्व पुरावे देईन असं सुजय विखे पाटील म्हणालेत। तसंच कोणत्याही कारवाईला घाबरत नसल्याचं त्यांनी सांगितलं। तर खासदार सुजय विखे पाटील यांनी रेमडेसिवीर कुठून आणलं आणि त्यांनी स्वतः कसं वितरण केलं याची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे। रेमडेसिवीरची लस काय विरोधी पक्षांच्या घरात तयार होते का असा सवाल अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय। रेमडेसिवीरवरून कोणीही राजकारण करू नये असं सांगत त्यांनी केंद्र सरकारवरती जोरदार टीका केली आहे। रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी कसलं श्रेय घेताय असा सवाल त्यांनी विरोधकांना केलाय। गरजू रुग्णांच्या नातेवाईकांना हेरून त्यांना तब्बल 20,000 रुपयात रेमडेसिवीर विकून इंजेक्शनचा काळाबाजार करणाऱ्या 7 जणांच्या टोळीला जेरबंद करण्यात गुन्हे शाखेला यश आलंय। जालना गुन्हे शाखेला रेमडेसिवीरचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाली। औरंगाबादमधील घाटी रुग्णालयात रेमडेसिवीर विकत असताना टोळीला रंगेहात पकडण्यात आलं। त्यांच्याकडून 5 रेमडेसिवीर आणि गाडी जप्त करण्यात आली आहे। आजपासून वर्धा येथील कंपनीमध्ये 30,000 रेमडेसिवीरचं उत्पादन सुरू होणार आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ही माहिती दिली। त्यामुळे विदर्भातील रेमडेसिवीरचा तुटवडा कमी होणार असल्याचं गडकरी म्हणाले। नागपूर जिल्ह्यात आता पुरेसा ऑक्सिजन साठा उपलब्ध असल्याचं देखील त्यांनी सांगितलं। नागपूरमध्ये रेल्वेकडून कोविड केअर कोचेस तयार करण्यात आले। रेल्वे कोविड केअर कोचेसमध्ये कोरोना रुग्णांवर उपचार करण्यात येऊ शकतात। 11 कोचेसमध्ये 170 पेक्षा अधिक रुग्णांची व्यवस्था होणार असल्याचं रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी सांगितलंय। लस घेतल्यानंतर 60 दिवस आपल्याला रक्तदान करता येत नाही त्यामुळे कोरोना प्रतिबंधक लसीची मात्रा किंवा हा डोस घेण्यापूर्वी रक्तदान करावं असं आवाहन आपत्ती व्यवस्थापन मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केलंय। कोरोनामुळे मागील वर्षापासून रक्तदानामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे। रक्ताचा तुटवडा पाहून सामाजिक भान जपून किंवा सामाजिक भान राखून रक्तदान करा असं वडेट्टीवार म्हणाले। कोरोनामुळे राज्यात पुन्हा रक्ताचा तुटवडा भासण्याची शक्यता आहे त्यामुळे न्यूज 18 लोकमत रक्तदान करण्याचं आवाहन नागरिकांना करत आहे। या आवाहनाला प्रतिसाद देत वसई विरार महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त पंकज भुसे यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं। तसंच रक्तदान आणि प्लाझ्मा दान करण्याचं आवाहन देखील केलंय।
पनवेल इथल्या सामान्य जिल्हा रुग्णालयात मोठी दुर्घटना टळली आहे. ऑक्सिजन टँकमधून होत असलेली ऑक्सिजनची गळती वेळीच लक्षात आली. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी तातडीने गळती दुरुस्त केल्याने पुढचा अनर्थ टळलाय. यवतमाळ शहरातील शहा कोविड रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकांनी तोडफोड केली. हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्यानं संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली. रुग्णालयातील नर्स स्टाफनं रुग्णाचा ऑक्सिजन मास्क काढल्यानं रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप करत नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली. राज्यामध्ये कडक निर्बंध लागू करण्यात आलेले असून अत्यावश्यक दुकानं फक्त सकाळी 7 ते 11 या वेळेतच सुरू ठेवण्यात येत आहेत. मात्र नालासोपारामध्ये वेळेनंतरही दुकानं सुरू ठेवण्यात आली. या दुकानांवर कारवाई करण्यास गेलेल्या पालिकेच्या पथकावर फेरीवाल्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 2 जण गंभीर जखमी झाले तर 3 जण किरकोळ जखमी झालेत. संचारबंदीच्या काळात दुकानं उघडणाऱ्या व्यापाऱ्यांनी पोलिसांना दमदाटी केल्याचं परभणीत समोर आलंय. पोलिसांना अरवाच्या भाषेत शिवीगाळ करण्यात आली. इतकंच नव्हे तर लाठी उगारून मारण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणामुळे रुग्ण हवालदिल झाले तर दुसरीकडे पुसद येथील खासगी रुग्णालयांकडून कोरोना रुग्णांची प्रचंड लूट होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी याबाबतची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. यवतमाळच्या वडीमध्ये सॅनिटायझर प्यायल्यानं आणखी एका मद्यपीचा मृत्यू झालाय. अनिल चंपत गुलाईत असं मृतकाचं नाव आहे. मोलमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह तो करायचा. सॅनिटायझर प्यायल्यानं 4 दिवसात 8 जणांनी जीव गमावलाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सीए फायनलच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्यात. सीए फायनल परीक्षा 21 मे रोजी होणार होती मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. तारीख निश्चित झाल्यावर परीक्षेचं वेळापत्रक 25 दिवसांपूर्वी जाहीर केलं जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बोडधा गावाची कोरोना संसर्गाविरोधात अनोखी लढाई सुरू आहे. या गावानं गावाच्या भोवताली काटेरी कुंपण केलंय. जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील बोडधा गावानं ही गाव बंदी केली आहे. हे गाव सध्या कोरोना मुक्त आहे. या गावात बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला जबर दंड केला जातोय किंवा ठोठावला जातोय. गावात सुद्धा विना मास्क फिरणाऱ्या ग्रामस्थांवरती कारवाई केली जाते. पुण्यातल्या सागर राव या तरुणाला त्याच्या डॉक्टर असलेल्या पत्नीनं एसीच्या हवेच्या दाबानं ऑक्सिजन देऊन ऑक्सिजन लेवल कायम ठेवून बरं करण्याचा कौतुकास्पद प्रयोग यशस्वी केलाय. एसीचा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर सारखा वापरून सागर राव यांचा कमी झालेला ऑक्सिजन तातडीनं वाढवण्यात डॉक्टर दीपिका राव यांना यश आलंय. हाच प्रयोग गंभीर रुग्णांसाठी तातडीनं करता येणं शक्य आहे ज्यामुळे रुग्णांची स्थिती सुधारण्यास मदत होऊ शकते. वाढदिवसाची पार्टी मागणाऱ्या मित्रांना पुणे पोलिसांनीच पार्टीचं निमंत्रण दिलंय. त्यामुळे पार्टी मागणाऱ्या मित्रांची हवाल टाळी झाली. त्यामुळे ट्विटरवरून पुणे पोलिसांच्या पार्टीच्या निमंत्रणाची चर्चा होताना दिसतीये. आणखी तरही स्पीड न्यूज पाहूयात मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहतात न्यूज 18 लोकमत. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पाहूयात स्पीड न्यूज. सोनिया गांधी आणि राहुल गांधींवर आक्षेपार्ह जाहिरात तयार करण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते संतापलेत. कार्यकर्त्यांनी मुंबईतल्या अंधेरीतील कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केली. कंपनीनं जाहीर माफी मागण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. मुंबईतील कंपनीच्या कार्यालयात तोडफोड करण्यात आली आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या कार्यकर्त्यांनी दिलाय. कोरोनाग्रस्त रुग्णांची तसंच त्यांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या विरोधात खंडणीसारखा गंभीर गुन्हा दाखल केला जाणार आहे अशी माहिती पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी दिली आहे. दौंड तालुक्यातील पाटस इथे 7 वर्षांच्या मुलासह आईचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मायलेकाचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. लीना सचिन सोनावणे आणि ओम सोनावणे अशी मृत मायलेकरांची नावं आहेत. ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास पोलीस करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जोरदार पाऊस झाला. विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस बरसलाय. तर वादळी वारा गारपीट आणि अवकाळी पावसामुळे सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील अक्कलखोप येथील फळं भाजीपाला पिकांचं लाखोंचं नुकसान झालंय. केळी पपई आणि द्राक्ष बागेचं अवकाळीमुळे मोठं नुकसान झालंय. पंचनामे करून तातडीनं मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मनमाड तालुक्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. तालुक्यातील मुल्हेर हरणबारी जेतापूर मालिवडे या भागामध्ये जोरदार पाऊस झालाय. कांदा पिकाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. सध्या ही वेळ लष्करानं स्थानिक प्रशासनाला मदत करण्याची असल्याचं मत सेना दल प्रमुख बिपिन रावत यांनी म्हटलंय. मदतीसाठी सदैव तैनात असण्याची आवश्यकता असल्याचं रावत म्हणाले.
दिल्ली सरकारला सर्वोच्च न्यायालयाने फटकारलं. राजधानी दिल्लीमध्ये ऑक्सिजनच्या संकटासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने दिल्ली सरकारला ऑक्सिजन सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यास सांगितलंय. सध्या भासणाऱ्या ऑक्सिजनच्या तुटवड्यामुळे रुग्ण मृत्यूमुखी पडत आहेत, त्यामुळे आता दिल्ली उच्च न्यायालयाने दिल्ली सरकारला चांगलंच सुनावलंय. देशात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं अनेक राज्यांमध्ये वैद्यकीय सुविधांचा तुटवडा भासू लागलाय. दिल्लीत सुद्धा ऑक्सिजनची कमतरता भासू लागली आहे. अशावेळी दिल्ली सरकारनं बँकॉकवरून ऑक्सिजनचे 18 टँकर्स मागवण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी हवाई दलाची विमानं देण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. या स्पीड न्यूज पाहिल्यानंतर वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. मात्र पुन्हा एकदा प्रेक्षकांना आवाहन, रुग्णसंख्या ज्या प्रमाणात वाढतीय त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मास्क घाला आणि सुरक्षित रहा. आणि बातम्यांच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा फक्त न्यूज 18 लोकमत.